नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, लास्ट लेक्चरमध्ये आपण राष्ट्रपती या टॉपिकवरील सर्व क्वेश्चन्स पाहिलेले आहेत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पंतप्रधान, उपपंतप्रधान आणि केंद्रीय कार्यकारी मंडळ या 3 टॉपिकवरील क्वेश्चन सिरीज स्टार्ट करतोय। आपण हे 3 पार्टमध्ये पाहणार आहोत आणि आजच्या पार्टमध्ये टोटल 20 क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत। तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। तर चला आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर आजचा टॉपिक आहे पंतप्रधान, उपपंतप्रधान व केंद्रीय कार्यकारी मंडळ। तर आपण क्वेश्चन स्टार्ट करूया लगेचच। टोटल 20 क्वेश्चन्स आपण आजच्या फर्स्ट पार्टमध्ये पाहणार आहोत। तर क्वेश्चन नंबर फर्स्ट पासून स्टार्ट करूया। तर क्वेश्चन नंबर फर्स्ट काय आहे? भारतात सरकारी आदेशावर मंत्र्यांची सही नसते। अगदी बरोबर, आपल्या भारतात सरकारी आदेशावर मंत्र्यांची सही नसते। आणि इंग्लंडमध्ये मात्र काय असते? हा राज्यसेवा मुख्य 2015चा क्वेश्चन आहे। अ आणि ब दोन स्टेटमेंट आहेत। अ आहे प्रत्येक सरकारी आदेशावर मंत्र्यांची प्रतिस्वाक्षरी असते आणि ब आहे राजाला न्यायालयात नेता येत नाही कारण राजा चूक करू शकत नाही। ह्या दोन्ही स्टेटमेंट कशा आहेत? तर अगदी बरोबर आहेत। ओके, म्हणजे याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 3। कोणती विधाने बरोबर आहेत? अ आणि ब हे दोन्ही स्टेटमेंट राईट आहेत। म्हणजे भारतात सरकारी आदेशांवर मंत्र्यांची सही नसते, तर कोणाची असते? राष्ट्रपतींची असते। ओके, तर प्रत्येक सरकारी आदेशावर मंत्र्यांची, इंग्लंडमध्ये कशी असते? तर प्रत्येक सरकारी आदेशावर मंत्र्यांची प्रतिस्वाक्षरी असते। ओके, आणि राजाला न्यायालयात नेता येत नाही कारण की तिकडचा रूल आहे राजा हा चूक करू शकत नाही। ओके, म्हणजे सर्व जबाबदारी कोणाची असते? तर मंत्र्यांची असते, राजाची नाही। त्यानंतर सेकंड आहे भूसंसाधन खाते हे भारत सरकारचे डॅश डॅश भाग आहे। असिस्टंट मुख्य 2015चा क्वेश्चन आहे। तर भूसंसाधन खाते हे भारत सरकारच्या कशाचा भाग आहे? त्याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 2, खाण मंत्रालयाचा भाग आहे। भूसंसाधन खाते भारत सरकारच्या खाण मंत्रालयाचा भाग आहे। त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 3, खालीलपैकी कोणती विधाने असत्य आहेत हे आपल्याला सांगायचे आहेत आणि हा क्वेश्चन राज्यसेवा मुख्य 2014ला विचारला गेलेला आहे। 4 स्टेटमेंट आहे। अ आहे निवडणूक आयोगाने राष्ट्रीय जनता दलाला 2007 मध्ये राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली। ब स्टेटमेंट आहे राष्ट्रीय जनता दलाने त्याकरता आवश्यक अटींची पूर्तता बिहार, झारखंड, मणिपूर आणि मिझोराममधून केली। क आहे निवडणूक आयोगाने घातलेल्या अटींची पूर्तता नंतर झालेल्या निवडणुकांमध्ये राष्ट्रीय जनता दल करू शकले नाही। आणि ड आहे राष्ट्रीय जनता दलाची राष्ट्रीय पक्ष म्हणून असलेली मान्यता 2010 मध्ये काय? तर रद्द झाली। तर याचा आन्सर येणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 2, म्हणजे फक्त अ आणि ब हे 2 स्टेटमेंट कसे आहेत? तर असत्य आहेत। ओके, त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4, खालील विधाने वाचा व अचूक पर्याय निवडा। अचूक म्हणजे काय? तर चूक नसलेली, म्हणजे बरोबर, राईट स्टेटमेंट आपल्याला ओळखायचे आहेत। आणि राज्यसेवा मुख्य 2014चा हा क्वेश्चन आहे। तर भारतावरील चीनच्या आक्रमणाच्या पार्श्वभूमीवर कम्युनिस्ट पक्षात फूट पडली। त्यानंतर भारत धार्जिण्या कम्युनिस्टांना उजवे तर चीन धार्जिण्या कम्युनिस्टांना डावे असे संबोधले जाऊ लागले। महाराष्ट्रात उजव्या कम्युनिस्टाचे नेते डॉक्टर रणदिवे, डाव्या कम्युनिस्टाचे नेते डांगे होते। आणि ड स्टेटमेंट आहे कालांतराने डावे कम्युनिस्ट काँग्रेसच्या जवळ गेले आणि उजवे कम्युनिस्ट मात्र कायम काँग्रेसच्या विरोधात राहिले। तर पर्यायी उत्तर आपल्याला 4 ऑप्शन इकडे दिसत आहेत। त्याचा आन्सर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 2, म्हणजे विधान क आणि ड हे काय तर असत्य आहेत। आणि आपल्याला क्वेश्चनमध्ये काय विचारलेले? वाचा व अचूक पर्याय निवडा। सॉरी, मगाशी मी सांगितलेलं सत्य असत्य नव्हतं, अचूक म्हणजे बरोबर असलेले स्टेटमेंट ना। तर याच्यामध्ये काय दिलेले आहेत? ऑप्शन नंबर 2, विधान क आणि ड हे काय तर असत्य स्टेटमेंट आहेत। हा आपला पर्याय कसा आहे? तर अचूक आहे। ओके, म्हणजे भारतावरील चीनच्या आक्रमणाच्या पार्श्वभूमीवर कम्युनिस्ट पक्षात फूट पडली होती हे बरोबर आहे। आणि भारत धार्जिण्या कम्युनिस्टांना उजवे तर चीन धार्जिण्या कम्युनिस्टांना काय तर डावे असे संबोधले जाऊ लागले। ओके, आणि ही 2 स्टेटमेंट क आणि ड आहेत ते कसे आहेत? तर ते रॉंग आहेत, असत्य आहेत। त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 5, पुढील 2 पैकी कोणते विधान योग्य आहे? राज्यसेवा मुख्य 2015चा क्वेश्चन आहे। 2 स्टेटमेंट आहेत। अ स्टेटमेंट आहे वित्त मंत्रालयात नियुक्त केलेले पहिले IAS नसलेले वित्त सचिव मॉन्टेक अहलुवालिया होते।
त्यानंतर IAS अधिकाऱ्यांसाठी संख्यात्मक प्रशिक्षणात 1969 मध्ये प्रशासकीय सुधार आयोगाच्या शिफारशीवरून सँडविच अभ्यासक्रमाचा समावेश झाला. ओके, पर्यायी उत्तर आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर क्वेश्चन नंबर 5 चा आन्सर येईल ऑप्शन नंबर 2. राज्यसेवा मुख्य 2015चा क्वेश्चन आहे. ऑप्शन 2 म्हणजे केवळ ब हे स्टेटमेंट, म्हणजे हे विधान कसं आहे तर ही स्टेटमेंट अगदी बरोबर आहे. म्हणजे IAS अधिकाऱ्यांसाठी संख्यात्मक प्रशिक्षणात 1969 मध्ये प्रशासकीय सुधार आयोगाच्या शिफारशीवरून काय तर सँडविच अभ्यासक्रमाचा समावेश झाला. लक्षात ठेवा कोणता अभ्यासक्रम इकडे दिलेला आहे, सँडविच अभ्यासक्रम. आता आपण पुढचा क्वेश्चन पाहूया. कार्मिक, जनतक्रार आणि पेन्शन मंत्रालय हे डॅश डॅश यांच्या सर्व प्रशासकीय बाबींची हाताळणी करते. राज्यसेवा मुख्य 2015चा क्वेश्चन आहे. अ, ब, क, ड आणि ई असे आपल्याला 5 स्टेटमेंट दिलेले आहेत. भारतीय लोकप्रशासन संस्था, केंद्रीय अन्वेषण ब्युरो, केंद्रीय दक्षता आयोग, ड आहे प्रशासकीय न्यायाधिकरणे आणि ई आहे संघ लोकसेवा आयोग. काय क्वेश्चन आहे, कार्मिक, जनतक्रार आणि पेन्शन मंत्रालय हे डॅश डॅश यांच्या सर्व प्रशासकीय बाबींची हाताळणी करते. ओके, तर क्वेश्चन नंबर 6 चा आन्सर काय येईल ऑप्शन नंबर 4 म्हणजे वरील सर्व, म्हणजे जेवढे दिलेत या सर्वांच्या प्रशासकीय बाबींची हाताळणी करते. ओके, कार्मिक, जनतक्रार आणि पेन्शन मंत्रालय कोणकोणत्या आहेत, भारतीय लोक प्रशासन संस्था, केंद्रीय अन्वेषण ब्युरो, केंद्रीय दक्षता आयोग, प्रशासकीय न्यायाधिकरणे आणि संघ लोकसेवा आयोग. राज्यसेवा मुख्य 2015चा हा क्वेश्चन आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 7. तर भारत सरकारने नवीन आर्थिक धोरण केव्हा जाहीर केले. PSI डिपार्टमेंट 2012चा क्वेश्चन आहे. 1981, 1991, 2001 की 2007. तर क्वेश्चन नंबर 7 चा आन्सर येईल ऑप्शन नंबर 2 म्हणजे 1991 मध्ये भारत सरकारने नवीन आर्थिक धोरण जाहीर केले. 1991 ऑप्शन नंबर काय तर 2 हे याचं आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 8 आहे. पुढील विधाने पाहावीत. राज्यसेवा पूर्व 2013चा क्वेश्चन आहे आणि त्यामधून कोणती स्टेटमेंट राईट आहे, रॉंग आहे, दोन्ही बरोबर आहेत की दोन्ही चूक आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर अ स्टेटमेंट आहे. राजीव गांधीच्या हत्येकरता नलिनीला ठोठावलेल्या देहदंडाची शिक्षा राज्य मंत्रिमंडळाने शिफारस केली व काँग्रेस प्रमुख सोनिया गांधीने तसे आवाहन केले म्हणून आजन्म कारावासात बदली केली. आणि ब स्टेटमेंट आहे. न्यायमूर्ती KT थॉमस ज्यांनी सर्वोच्च न्यायालयात मृत्यूदंड नक्की केला होता त्यांना आता असे वाटते की राजीव गांधीच्या हत्येकरिता उर्वरित तिघांना देहदंड देणे योग्य नाही, कारण आरोपीचा पूर्व इतिहास, स्वभाव व चारित्र्य मृत्यूदंड निश्चित करताना पाहिले गेले नव्हते. ओके, त्याचं काय आन्सर येणार आहे ते याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 1 म्हणजे ह्या वरीलपैकी दोन्ही स्टेटमेंट कशा आहेत तर वरील दोन्ही स्टेटमेंट अगदी बरोबर आहेत. म्हणजे राजीव गांधींच्या हत्येकरिता नलिनीला ठोठावलेल्या देहदंडाची शिक्षा राज्य मंत्रिमंडळाने शिफारस केली व काँग्रेसच्या प्रमुख कोण होत्या तर सोनिया गांधी तसे आवाहन केले म्हणून आजन्म कारावासात बदली केली. परंतु त्यावेळी न्यायमूर्ती कोण होते ते KT थॉमस ज्यांनी सर्वोच्च न्यायालयात मृत्यूदंड नक्की केला होता. त्यांना असे वाटते की राजीव गांधीच्या हत्येकरिता उर्वरित तिघांना देहदंड देणे योग्य होणार नाही, कारण आरोपीचा पूर्व इतिहास, स्वभाव व चारित्र्य मृत्यूदंड निश्चित करताना पाहिले गेले नव्हते. हे दोन्ही स्टेटमेंट अगदी बरोबर आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 9 आहे. केंद्र सरकारने सुरू केलेल्या थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेसंबंधी काय योग्य नाही. राज्यसेवा पूर्व 2013चा हा क्वेश्चन आहे. ओके, तर अ, ब, क आणि ड हे 4 स्टेटमेंट आहेत. पुन्हा एकदा क्वेश्चन रीड करते अगोदर. केंद्र सरकारने सुरू केलेल्या थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेसंबंधी काय योग्य नाही. तर अ आहे. ही योजना 1 जानेवारी 2013 रोजी सुरू केली. प्रायोगिक तत्वावरती प्रथमतः 51 जिल्ह्यात ठरवून 20 जिल्ह्यात सुरू केली. क स्टेटमेंट आहे. या योजनेद्वारे भ्रष्टाचार व गळत्या वाटापाला रोखणे अपेक्षित आहे. आणि ड स्टेटमेंट आहे. ज्या दिवशी ही योजना महाराष्ट्रात सुरू केली गेली त्या दिवशी ही अडचण सांगितली जात होती की पुरेसे आधार जोडलेले अकाउंट्स नाहीत. तर क्वेश्चन नंबर 9चा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4 म्हणजे यापैकी नाही. काय योग्य नाही असं विचारले
तर याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4, यापैकी नाही. ओके, तर ही योजना 1 जानेवारी 2013 रोजी सुरू केली, बरोबर आहे. यापैकी नाही, योग्य नाही ना, म्हणजे हे स्टेटमेंट कसे सगळे तर राईट आहेत. ओके, तर पुन्हा ही योजना कधी स्टार्ट केलेली 1 जानेवारी 2013 आणि प्रायोगिक तत्वावरती प्रथमतः 51 जिल्ह्यात ठरवून 20 जिल्ह्यात सुरू केली. त्यानंतर या योजनेद्वारे भ्रष्टाचार व गळत्या वाटपाला रोखणे अपेक्षित आहे. आणि स्टेटमेंट आहे, ज्या दिवशी ही योजना महाराष्ट्रात सुरू केली गेली त्या दिवशी ही अडचण सांगितली जात होती की पुरेसे आधार जोडलेले अकाउंट्स नाहीत. ओके, तर हे पॉईंट्स लक्षात ठेवा. थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेसंबंधी आहे हे. त्यानंतरचा क्वेश्चन पुढचा आहे क्वेश्चन नंबर 10. खालील विधाने विचारात घ्या. असिस्टंट पूर्व 2015चा क्वेश्चन आहे. तर अ आणि ब दोन स्टेटमेंट आहेत. अ स्टेटमेंट आहे 42व्या घटना दुरुस्तीनंतर मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आलेला आहे, बरोबर आहे. परंतु अशी तरतूद राज्यपालाबाबत करण्यात आलेली नाही. ब आहे मंत्र्यांनी राज्यपालास काही सल्ला दिला होता काय आणि असल्यास कोणता, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येणार नाही. तर क्वेश्चन नंबर 10चा आन्सर कसा आहे, त्याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4. म्हणजे ह्या दोन्ही स्टेटमेंट जे मी आता रीड केलेत त्या अगदी बरोबर आहेत. ओके, हे तर बरोबर आहे. 42व्या घटना दुरुस्तीनंतर मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आलेला आहे, राईट. ओके, पण त्यानंतर 44वी घटना दुरुस्तीसुद्धा मित्रांनो केली होती की जसं राष्ट्रपतींवर बंधनकारक करण्यात आलेलं आहे, पण 44व्या घटना दुरुस्तींमध्ये की ते राष्ट्रपती हे एकदा पाठवू शकतात पुन्हा मंत्रिमंडळाकडे, ओके, काही करेक्शनसाठी. आणि पुन्हा जेव्हा ते करेक्शन करून त्यांच्याकडे येईल तेव्हा मात्र त्यांना ते ॲक्सेप्ट करावंच लागेल. ओके, त्यानंतर ब स्टेटमेंट काय आहे, मंत्र्यांनी राज्यपालास काही सल्ला दिला होता काय आणि असल्यास कोणता, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी करता येणार नाही, बरोबर आहे. आणि हे काय तर बंधनकारक करण्यात येईल. अच्छा, ती 42वी घटना दुरुस्ती जी होती ना ती फक्त राष्ट्रपतींसाठी आहे, राज्यपालाबाबत ह्याबद्दल काहीही अशी तरतूद करण्यात आलेली नाही. ओके, म्हणून दोन्ही स्टेटमेंट कसे आहेत तर बरोबर आहेत. त्यानंतर 11वा क्वेश्चन आहे, खालील विधाने विचारात घ्या. PSI मुख्य 2014चा क्वेश्चन आहे. अ, ब आणि क हे 3 स्टेटमेंट आहेत, तर आपल्याला इथून बरोबर विधाने ओळखायची. अ स्टेटमेंट आहे मोदी सरकारने काळा पैसा शोधून काढण्यासाठी मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत तपास प्रथम गठीत केले आहे. पहिल्या बैठकीत तपास प्रथम गठीत केलेले आहेत. ब स्टेटमेंट आहे सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश अशोक कुमार माथुर हे विशेष तपास पथकाचे प्रमुख आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश MB शाह हे या पथकाचे उपप्रमुख आहेत. प्रमुख कोण तर अशोक कुमार आणि उपप्रमुख कोण सांगितले तर MB शाह. ओके, तर क्वेश्चन नंबर 11चा आन्सर काय येणार आहे तर आपल्याला बरोबर विधाने ओळखायचे, त्याचा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4. ब आणि क हे 2 स्टेटमेंट कसे आहेत तर राईट आहेत, बरोबर आहेत. PSI मुख्य 2014चा क्वेश्चन आहे. ओके, कोण होते अशोक कुमार माथुर हे विशेष तपास पथकाचे प्रमुख होते आणि MB शाह हे काय होते तर उपप्रमुख होते. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 12. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 बाबत खालील विधाने विचारात घ्या. PSI मुख्य 2013चा क्वेश्चन आहे. लाभार्थ्यास प्रत्येकी 5 किलो धान्य प्रत्येक महिन्याला मिळवण्याचा अधिकार, 75% शहरी व 50% ग्रामीण लोकसंख्येस फायदा, किमान ₹6,000 मातृत्व लाभ आणि 6 महिने ते 6 वर्ष वयापर्यंतच्या मुलांना मोफत पुरेसे भोजन. ओके, तर क्वेश्चन नंबर 12चा आन्सर काय येणार आहे तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 बाबत पहिलं विधान म्हणजे लाभार्थ्यास प्रत्येकी 5 किलो धान्य प्रत्येक महिन्याला मिळवण्याचा अधिकार. ही स्टेटमेंट राईट आहे. PSI मुख्य 2013चा क्वेश्चन होता. ओके, पहिली स्टेटमेंट राईट आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 13. इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे वय किती असावेत. असिस्टंट मुख्य 2011चा क्वेश्चन आहे. ओके, तर क्वेश्चन नंबर 13चा आन्सर येईल ऑप्शन नंबर 2 म्हणजे 65 इयर्स 65 वर्ष. ओके, इंदिरा गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे वय 65 वर्ष असावे लागते.
त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 14, सन 2000 ते 2001च्या अंदाजपत्रकातील प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेत खालीलपैकी कशाचा समावेश नव्हता? PSI मुख्य 2011चा क्वेश्चन. आरोग्य, प्राथमिक शिक्षण, पिण्याचे पाणी की विद्युतीकरण? तर क्वेश्चन नंबर 14चा आन्सर येईल ऑप्शन नंबर 4. म्हणजेच सन 2000 ते 2001च्या अंदाजपत्रकातील प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेत खालीलपैकी कशाचा समावेश नव्हता? तर विद्युतीकरणचा समावेश नव्हता. आरोग्य, प्राथमिक शिक्षण आणि पिण्याचे पाणी याचा समावेश होता. क्वेश्चन नंबर 15 आहे, भारताच्या पंतप्रधानांनी जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शहरी नूतनीकरण कार्यक्रम डॅश डॅश रोजी सुरू केला. ओके, तर क्वेश्चन नंबर 15चा आन्सर काय येणार आहे? तर ऑप्शन नंबर 4 म्हणजे 3 डिसेंबर 2005 रोजी सुरू केला. भारताच्या पंतप्रधानांनी जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय शहरी नूतनीकरण कार्यक्रम कधी सुरू केला? तर 3 डिसेंबर 2005. PSI मुख्य 2011चा क्वेश्चन आहे. त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 16, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या एकत्रित महसूल उत्पादनात केंद्र सरकारच्या तौलनिक हिश्शासंबंधी काय प्रवृत्ती दिसून येते? PSI मुख्य 2011चा क्वेश्चन आहे. तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या एकत्रित महसूल उत्पादनात केंद्र सरकारच्या तौलनिक हिश्शासंबंधात कशी प्रवृत्ती दिसून येते? तर क्वेश्चन नंबर 16चा आन्सर 1 आहे, म्हणजे वाढती प्रवृत्ती दिसून येते. ओके, केंद्र सरकारच्या हिश्शासंबंधात काय प्रवृत्ती दिसून येते? तर वाढती प्रवृत्ती दिसून येते. क्वेश्चन नंबर 17 आहे, खालील वाक्य काळजीपूर्वक वाचा आणि राष्ट्रीय साक्षरता अभियानाच्या संदर्भात चुकीचे असलेले वाक्य निवडायचे आपल्याला. चुकीचं. PSI मुख्य 2011चा क्वेश्चन आहे. ओके, हा भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. अभियानाची सुरुवात 1988 मध्ये झाली. त्याचे ध्येय 35 ते 60 वर्षाच्या प्रौढांना साक्षर करणे. आणि चौथा आहे, साक्षरता म्हणजे केवळ लिहिता वाचता आणि मोजता येणे नव्हे. ओके, तर क्वेश्चन नंबर 17, खालील वाक्य काळजीपूर्वक वाचा आणि राष्ट्रीय साक्षरता अभियानाच्या संदर्भात चुकीचं वाक्य आपल्याला ओळखायचं. तर क्वेश्चन नंबर 17 मधली थर्ड जी स्टेटमेंट आहे म्हणजे त्याचे ध्येय 35 ते 60 वर्षाच्या प्रौढांना साक्षर करणे आहे, तर ही स्टेटमेंट रॉंग आहे. ओके, हा भारत सरकारचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, बरोबर आहे. आणि सुरुवात कधी झाली? तर 1988 मध्ये झाली. आणि साक्षरता म्हणजे केवळ लिहिता वाचता आणि मोजता येणे नव्हे, ही स्टेटमेंटसुद्धा कशी आहे? तर राईट आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 18, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान या भारत सरकारच्या विकास योजनेचे उद्दिष्ट विचारले आपल्याला. PSI मुख्य 2011चा क्वेश्चन आहे. बघा, यावर 2 वेळा क्वेश्चन विचारले गेलेले आहेत सेम टॉपिकवर. एक आहे, जमिनीची उत्पादक शक्ती पुनर्स्थापित करणे. अन्नधान्याच्या उत्पादनात अतिरिक्त वाढ करणे. 2011-12च्या अखेरपर्यंत 10 दशलक्ष टन तांदूळ व 8 दशलक्ष टन गहू इतके अतिरिक्त धान्य उत्पादन करणे. आणि चौथी आहे, वरीलपैकी सर्व. ओके, तर क्वेश्चन नंबर 18चा आन्सर येणार आहे. तर याचा आन्सर येईल फक्त ऑप्शन नंबर 1. काय? तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान या भारत सरकारच्या विकास योजनेचे उद्दिष्ट आहे जमिनीची उत्पादक शक्ती पुनर्स्थापित करणे. ऑप्शन नंबर 1 आन्सर आहे. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 19, मंत्रिमंडळ पंतप्रधान क्वेश्चन नंबर 19चा क्वेश्चन आहे, पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? असिस्टंट मुख्य 2015. मंत्रिमंडळ, राष्ट्रपती, राज्यसभा की लोकसभा? त्याचा आन्सर येईल, सगळ्यांना माहिती आहे, पंतप्रधान कोणाला जबाबदार असतात? तर लोकसभेला जबाबदार असतात. नॉट ओनली पंतप्रधान, जर मंत्रिमंडळ जरी विचारलं तरी ते सुद्धा कशाला? तर लोकसभेला जबाबदार असतात. ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 20 आणि या आपल्या जो पार्ट आपण बघतोय फर्स्ट पार्टमधला लास्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 20. ओके, आजच्या लेक्चरमधला गरिबांसाठी चालवलेली योजना असे कोणत्या योजनेचे वर्णन करता येईल? इम्पॉर्टंट आहे बघा, असिस्टंट मुख्य 2012चा क्वेश्चन आहे. गरिबांसाठी ओके, गरिबांची चालवलेली योजना असे राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका मिशन या योजनेचे वर्णन करता येईल. राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका मिशन, ऑप्शन नंबर 2 ह्याचा आन्सर आहे. ओके, तर आज आपण टोटल क्वेश्चन 20 पाहिलेले आहेत. ओके, तर याच्या पुढचे क्वेश्चन आपण उद्याच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तसेच आपल्या बाकी झालेल्या सर्व लेक्चरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही अजूनही ते लेक्चर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा. ओके, तर मित्रांनो तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल,
युजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.